हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात झालेल्या पावसात पशुधनाचं नुकसान झालेलं आहे। राजेश दळवी यांच्या बैलजोडी आणि गायीवर वीज पडली, यात दळवींचं जवळपास 1.5 लाखाचं नुकसान झालं। लातूर जिल्ह्याला अवकाळीचा फटका बसला आहे। आतापर्यंत जिल्ह्यातील 25 जनावर, 6 शेळ्या आणि 20 कोंबड्यांचा होरपळून मृत्यू झालाय। निलंग्यात गोठ्यावर वीज पडून पशुधनाचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली। पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या अन्न छत्रात मोठी दुर्घटना घडली। जेवण बनवताना गॅस गळती झाली। शेजारच्या शेगडीचा गॅस सुरू असल्यानं गळती झालेल्या सिलेंडरचा भडका उडाला, मात्र उपस्थित आचार्यानं प्रसंगावधान राखत ओलं पोतं टाकून आग विझवली, त्यामुळे अनर्थ घडलाय। मात्र आता अन्न छत्रात अग्निरोधक यंत्रणा बसवणं गरजेचं आहे। समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका थांबताना दिसत नाही। गेल्या 3 महिने आता समृद्धी अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोंदी गॅस्ट्रिन। समृद्धीवर 37 जणांचा मृत्यू झालाय। समृद्धीवर दिवसाला सरासरी 9 अपघात होत आहेत आणि अपघातांची कारणं वेगवेगळी आहेत। ही कारणं नागपुरातील VNIT संस्थेच्या सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी शोधून काढली आहेत। समृद्धीवर 100 किलोमीटरचा प्रवास करून ही कारणं शोधण्यात आली आहेत। पुणे पोलिसांकडून विक्रमी कारवाई करण्यात आलेली आहे। पोलिसांनी 7 आरोपींकडून चोरीला गेलेल्या 54 लाखांपेक्षा जास्त 162 गाड्या जप्त केल्यात। गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकानं राज्यातील वेगवेगळ्या शहरांमधून या दुचाकी जप्त केल्या। या प्रकरणी 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे। आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास।